प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी या दुयेतींच्या जिवितान नॉर्मलसी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाडत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचे. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेतीविषयी कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचे थारचे ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या महत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटलें. ह्या दुयेसा बद्दल खुबशे गैरसमजे आसात, पूण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इष्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरांकडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे सामाजिक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. पृथ्वीवरील लोकसंख्या 7 अब्ज तर मानवी शरीरामध्ये 70,000 अब्ज पेशी. डीएनएला जेव्हा धक्का पोहोचतो तेव्हा कॅन्सर या भयानक आजाराचा जन्म होतो. शारीरिक आणि आर्थिक दृष्ट्या त्रस्त रुग्णांचा कॅन्सर मॉडर्न होमिओपॅथीच्या सर्वश्रेष्ठ उपचारांच्या मदतीनं नियंत्रित केला जातो. मॉडर्न होमिओपॅथी, सुरक्षा जीवनाची. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेल्या काही भागांमध्ये आपण कॅन्सर या गंभीर आजाराविषयी जाणून घेतोय. मॉडर्न होमिओपॅथी कॅन्सरसारख्या रोगावरती सुद्धा कशी वरदायी ठरते हे आपण पाहतोय. आणि आजच्या भागामध्ये आपण बोलणार आहोत ते ब्लड कॅन्सरविषयी. या संपूर्ण विषयावरती चर्चा करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार. सर, मी जसं म्हटलं तसं की आपण कॅन्सरविषयी बोलतोच आहे. काही कॅन्सरचे भाग आपण बघितले, म्हणजे अगदी अन्ननलिकेचा कॅन्सर असेल, गर्भाशयाचा कॅन्सर असेल. तर आज आपण ब्लड कॅन्सर किंवा रक्ताचा कॅन्सर याच्याविषयी बोलणार आहोत. हा म्हटलं ब्लड कॅन्सर म्हटलं की बऱ्याच जणांच्या अगदी पोटात गोळा येतो, कारण खूप मोठा केलेला पण आहे आणि तो आहेच तेवढा गंभीर. तर त्या अनुषंगाने ब्लड कॅन्सरमध्ये नेमकं काय, कशा प्रकारे सुरुवात असते त्याची आणि काय नेमका ब्लड कॅन्सर आहे थोडंसं सांगूया आपण. तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे पोटात गोळा येण्यासारखाच आजार आहे. तो फार गंभीर स्वरूपाचा आजार आहे. टोटली जवळपास इनक्युरेबल असं समजलं जाते, कारण त्याचं परत रिलॅप्सेशन हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जरी कमी आला तरी. ब्लड कॅन्सर ही संज्ञा प्रामुख्यानं ब्लडशी रिलेटेड जे कॅन्सर आहेत ते 3 प्रकारचे आहेत. एक म्हणजे अॅक्यूट ब्लड कॅन्सर, ज्याला अॅक्यूट ल्युकेमिया असं म्हटलं जातं. त्यामध्ये AML आणि ALL हा प्रकार येतो. त्यानंतर लिम्फॅटिक कॅन्सर जे आहेत त्यामध्ये NHL नावाचा कॅन्सर आहे, नॉन हॉजकिन्स लिम्फोमा.
आणि मल्टिपल मायलोमा नावाचा एक कॅन्सर आहे. हे प्रामुख्याने ब्लड कॅन्सर म्हटलं की आपल्या समोर येणारे प्रकार हे आहेत. बरं, जसं तुम्ही आता प्रकार सांगितले तसे मग प्रत्येकाची लक्षणं काय वेगळी असतात का, किंवा एकंदरच ब्लड कॅन्सरची लक्षणं नेमकी काय असू शकतात? कारण बऱ्याच वेळा आपण बघितलं तर कॅन्सरमध्ये वेग लक्षणांपासून सुरुवात होते आणि बऱ्याच वेळा स्पेशली जर का आता ब्लड कॅन्सर घेतलं तर खूप नंतरच्या स्टेजेसमध्ये जाऊन डिटेक्ट होतो की हा ब्लड कॅन्सर आहे. तर मग अशा वेळेला सुरुवात नेमकी लक्षणं कुठली असतात? त्याचं डिफरन्सिएशन आहे ते प्रामुख्याने पॅथॉलॉजिकल लेवलला केलेलं आहे. जर ब्लड कॅन्सरची लक्षणं बघायची झाली म्हणजे AML आणि ALL हे दोन कॉमन टाईप आहेत. त्याची लक्षणं जर बघायची झाली तर ती लक्षणं वेगच सुरुवातीला दिसतात. म्हणजे काही रुग्णांमध्ये फक्त वारंवार ताप येणं, काही रुग्णांमध्ये वेट लॉस होणं म्हणजे वजन झपाट्याने कमी होणं, भूक कमी लागणं, किंवा इन्फ्लुएन्झा सारखी जी लक्षणं आहेत, फ्लू झाल्यानंतर जे लक्षणं होतात तशा प्रकारची लक्षणं दिसणं, यामधून पण हे होऊ शकतं. किंवा काही रुग्णांमध्ये एखादीच गाठ येणं, जसं लिम्फॅटिक कॅन्सर जे आहे, ALL जो आहे, लिम्फोब्लास्टिक ल्युकेमिया, त्याच्यामध्ये फक्त एखादी गाठ येणं किंवा अनेक गाठी येणं, अशा सिम्पटम मधून, लक्षणांमधून किंवा ग्रुप ऑफ सिम्पटम म्हणजे सिम्पटमचा समुच्चय, लक्षणांचा समुच्चय, यामधून आपल्याला त्याची लक्षणं दिसून येतात. काही वेळेला जर खूप प्रमाणामध्ये, जसं ब्लड कॅन्सरमध्ये आपण बघतो की प्लेटलेट कमी येतात, ब्लिडिंग होणं सडन, अनस्टॉपेबल ब्लिडिंग म्हणजे लवकर न थांबणं, अशा वेग लक्षणांमधून सुद्धा ब्लड कॅन्सर आहे हे आपल्याला समजून येऊ शकतं. बरं, मग ते साधारण मग कुठल्या तपासण्या करून आपल्याला कन्फर्म करता येतं की नेमका हा ब्लड कॅन्सर झालेला आहे? तर ब्लड कॅन्सरमध्ये प्रामुख्यानं ज्यावेळेला उपचार करणाऱ्या डॉक्टरला ज्यावेळेला लक्षात येईल त्यावेळेला प्रामुख्यानं तपासणी होते ती म्हणजे बोन मॅरो बायोप्सी. आणि त्याच्या आधी सीबीसी जी टेस्ट आहे, कम्प्लीट ब्लड काउंट. कम्प्लीट ब्लड काउंट मध्ये आपल्याला असं आढळून येतं की बऱ्याच वेळेला हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झालेलं आहे, WBCचं प्रमाण आयदर वाढलेलं आहे किंवा कमी झालेलं आहे, आणि प्लेटलेटचं प्रमाण जे आहे ते खूप ड्रास्टिकली कमी झालेलं आहे. तर याच्यावरून एक आपल्याला अंदाज येऊ शकतो की ह्या पेशंटला ब्लड कॅन्सर असावा. आणि त्यावेळेला ज्यावेळेला आपण सीबीसी मध्येच मायलॉइड सेल जे आहेत किंवा ब्लास्ट ज्याला म्हटलं जातं, त्या ब्लास्टचं प्रमाण वाढलेलं दिसणं, ॲबनॉर्मल सेल जे आहेत, ॲबनॉर्मल सेलचं प्रमाण वाढलेलं दिसणं, ह्याच्यावरून शंका येते की ह्या रुग्णाला ब्लड कॅन्सर असावा. आणि मग त्याची पुढची तपासणी म्हणजे बोन मॅरो बायोप्सी. आणि बोन मॅरो बायोप्सीमध्ये किंवा जेनेटिक फेनोटायपिंग जे केलं जाते त्याच्यामध्ये कन्फर्म होतं की ह्या रुग्णाला ब्लड कॅन्सर आहे. बरं, जसं आपण म्हणतोय की आता ही आपण काही लक्षणं पाहिली किंवा ज्या तपासण्या करणं गरजेच्या त्या पाहिल्या, पण ब्लड कॅन्सर होण्यामागे नेमकं काही कारण असू शकतं का? त्याच्यामध्ये काही अनुवंशिकता किंवा इतर कारण? बऱ्याच वेळेला कारण नेमकं काय त्याचा पत्ता लागत नाही, आपल्याला लक्षात येत नाही की नेमकं काय कारण असावं. पण काही प्रमाणामध्ये अनुवंशिकता हे एक कारण आहे. मला स्वतःला असं वाटतंय की जे NSAIDs आहेत, नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लेमेटरी ड्रग जे आहेत, ते पण एक ब्लड कॅन्सरचं कारण असावं. कारण ते बोन मॅरो डिप्रेशन करणं हे त्या औषधांचा गुणधर्म आहे. NSAIDs हे एक प्रमुख कारण असावं. नंतर लिबरल यूज ऑफ अँटीबायोटिक्स हे पण एक कारण असावं असं मला वाटतंय. कारण लहान मुलांमध्ये जनरली ALL आणि AMLचं प्रमाण हे जास्त आहे. आणि बऱ्याच रुग्णांमध्ये मी बघितलं की हिस्ट्री आहे की त्यांनी आधी अँटीबायोटिक्स किंवा पेन किलर किंवा अँटीपायरेटिक्स, तापावरची औषधं ही खाल्लेली आहेत. बऱ्याच ऍडल्ट रुग्णांमध्ये मी बघितलं की स्पेशली दाताचं दुखणं वगैरे असं वेग लक्षणांना सुरुवात होते आणि त्यावेळेला त्यांनी पेन किलर खाल्ले, NSAIDs खाल्लेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तर ही काही प्रमुख कारणं असू शकतात. मग बाकीचं समजा पोल्युशन म्हणा किंवा काही आयन आयडेंटिफाईड फॅक्टर्स पण असे असतील की ज्याच्यामुळे रुग्णांना आजार होतो, ते अजून आपल्याला समजून आलेले नाही. ओके, जसं तुम्ही म्हणताय तसं की कुठलीही छोटी छोटी कारण असतात आणि त्याची लक्षणं सुद्धा इतक्या वेग प्रमाणात असतात की पटकन मला वाटतं डिटेक्ट होण्यासाठी सुद्धा खूप बऱ्यापैकी काळ निघून जातो. आणि मग अशा वेळेला जेव्हा डिटेक्ट होतो हा ब्लड कॅन्सर तेव्हा खूप वरच्या स्टेजेसला गेलेला असतो. तर मग तेव्हा पारंपरिक उपचार पद्धतीमध्ये नेमकं मग काय कशा प्रकारे उपचार केले जातात? ज्यावेळेला डायग्नोसिस होतो त्यावेळेला मग कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये केमोथेरपी हाच एक त्यातला प्रमुख उपचार आहे. ही केमोथेरपी केली जाते. केमोथेरपीला जे काही रिझल्ट मिळतील त्यानुसार मग पुढची पावलं उचलली जातात. बऱ्याच वेळा पेशंट रेमिशन मध्ये पण जातो, आजार कमी आहे असं दाखवतो, पण रिलॅक्सेशनचं प्रमाण पण खूप प्रचंड आहे. ज्यावेळेला रिलॅक्सेशन होते त्यावेळेला मग त्याला बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला जातो. तर ब्लड कॅन्सरचं जसं तुम्ही म्हणालात तसं की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर सर्वायवल रेट हा कुठेतरी कमी आहे आणि त्यामुळे पेशंट्समध्ये तेवढ्याच प्रकारचं जी भीती आहे ती कुठेतरी बसलेली असते. परंतु मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती नेमकी कशी काम करते याच्यावरती, ते जे रुग्ण तुम्ही ट्रीट करताय त्यांच्याकडनंही आपण अनुभव ऐकून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर.
संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ब्लड कॅन्सर विषयी चर्चा करतोय आणि त्याच संदर्भातला एक अनुभव मंगल गायकवाड यांचा आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. त्यांना मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर कशा प्रकारे रिलीफ मिळालंय, कशा प्रकारे आयुष्य ते आता जगतायत हे आपण ऐकूया त्यांच्या तोंडून आणि त्यांच्या रिपोर्टचाही आपण आढावा घेणार आहोत. माझं नाव मंगल अशोकराव गायकवाड, वय 45, राहणार हनुमाननगर. मला BP शुगरचा त्रास होता. म्हणजे मम्मीला पहिले वीकनेस वगैरे येत होता. मग मम्मीला चालायला वगैरे खूप प्रॉब्लेम होत होता आणि शुगर वगैरे सगळं रेग्युलरली मम्मीची लो होत होती. त्यामुळे आम्ही डॉक्टरकडे गेलो. तर त्यांनी भरपूर टेस्ट केल्या डेंग्यूच्या वगैरे. नंतर ते सगळे नॉर्मल आलेत. त्यांना थोडा डाऊट आला की म्हणजे इन केस कॅन्सर असू शकतो. तर त्यांनी आम्हाला हॉस्पिटलमध्ये बोन मॅरो करायला सांगितलं. बोन मॅरो केल्यानंतर तर रिपोर्ट तसं साधारणतः 7-8 दिवसांनी येणार होते. पण डाऊटफुली त्यांना पण कॅन्सरच वाटला होता. मग नंतर प्लेटलेट्स वगैरे आम्ही भरपूर मम्मीला दिलेत, प्लेटलेट्स ब्लडचे. तरी पण मम्मीमध्ये बिलकुल इम्प्रूव्हमेंट नव्हती. कंटिन्यू काउंट हा कमीच येत होता. तर त्यानंतर आम्ही मध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यांनी माझ्या टेस्ट वगैरे केल्या. मग तिथून कळालं. मग आम्ही बोन मॅरो केला. त्याच्यात कळालं मला ब्लड कॅन्सर आहे. मम्मीचे रिपोर्ट्स आले तर म्हणजे मेन्शन झालं त्यामध्ये की मम्मीला ब्लड कॅन्सर आहे. सुरुवातीला मला थोडं चालले का दम लागायचा, जिन्यात चढताना पण छातीत धडधड व्हायचं आणि शुगर माझी लो होऊन जायची. किमोनंतर इमिडिएटली मम्मीची जी इम्प्रूव्हमेंट वगैरे होती ती थोडी दिसायला लागली. पण त्यानंतर मम्मीचे जे प्लेटलेट्स काउंट वगैरे होते जे वाढायला पाहिजे ते रेग्युलरली वाढले नाहीत तिथं. आणि मम्मीला वीकनेस तर कंटिन्युअसली होताच आणि मम्मीला BP आणि शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते किमो दिल्यामुळे BP कंटिन्युअसली हाय होत होता, नाहीतर लो होत होता. आणि शुगर कंटिन्युअसली हाय लो दोन्ही होत होती. कॉन्स्टंट काहीच राहत नव्हतं मम्मीचं. त्यामुळे आम्हाला थोडं जास्त टेन्शन आलं होतं. जून 2016 मध्ये आम्ही माने साहेबाची ट्रीटमेंट सुरू केली आणि ते 2-3 दिवसातच त्याचा फरक आम्हाला जाणवला. तर त्या औषधानुसार आम्ही ते डोस द्यायला सुरुवात केली मम्मीला. तर आम्हाला साधारणतः 5-6 दिवसामध्येच थोडं काउंट्स वाढायला लागले. HB, मम्मीचे प्लेटलेट्स आणि WBC हे तिन्ही काउंट्स मम्मीचे वाढायला लागले. मग त्यामुळे आम्हाला त्याच्यावर भरपूर विश्वास बसलेला आहे. आणि आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला म्हणजे 6-7 महिने झाले आता औषध घेणं चालू आहे. मम्मीमध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट आहे. मम्मी कंटिन्युअसली भरपूर फिरते आहे. वीकनेस नाही आहे मम्मीमध्ये. माझे इन्सुलिन पण बंद झाले 2 टाईमचे. मॉडर्न होमिओपॅथिकच्या औषधाची घेण्याची पद्धत फार सोपी आहे. साईड इफेक्ट नाही काही. मॉडर्न होमिओपॅथीचे औषध घेण्याची पद्धत ही अत्यंत सोपी आहे. त्यामुळे आपण कोणतेही काम करत, ऑफिसवर सगळे वर्क करत ती आपण ते औषधी घेऊ शकतो. जानेवारी 2017च्या रिपोर्टनुसार मम्मीचे रिपोर्ट नॉर्मल आहेत. मंगल गायकवाड, वय 45, राहणार औरंगाबाद. मंगल गायकवाड यांना 24 मे 2016च्या बोन मॅरो बायोप्सी रिपोर्टनुसार AML म्हणजेच अॅक्यूट मायलोब्लास्टिक ल्युकेमिया हा रक्ताचा कॅन्सर झाला होता. त्यांचा HB 5.4 आणि प्लेटलेट्स 15,000 इतक्या प्रमाणात कमी झाल्या होत्या. 27 मे 2016च्या रिपोर्टनुसार बोन मॅरो इज इन्व्हॉल्व्ड बाय AML असं दिसून आलं.
त्यांनी किमोथेरपी घेतल्या, त्यांची शुगर वाढली होती, त्यांना डोळ्याला अंधारी येणं, बीपी लो होणं, चालताना दम लागणं, हातापायाला सूज येणं असे बरेच त्रास होऊ लागले. त्यांचा ब्लास्ट सेल काउंट 10 ते 12% इतक्या प्रमाणात वाढला होता. त्यांनी जगण्याची पूर्ण आशा सोडून दिली होती. त्यांनी जून 2016 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचारानं 4 ते 5 दिवसात त्यांना फरक जाणवू लागला. 5 जुलै 2016च्या रिपोर्टनुसार त्यांचा HB 7.6 आणि प्लेटलेट्स 19,000 इतक्या प्रमाणात वाढल्या. त्यांचे सर्व त्रास कमी व्हायला लागले. सध्याच्या 10 मार्च 2017च्या रिपोर्टनुसार त्यांचा HB 11 आणि प्लेटलेट्स 2,32,000 इतक्या प्रमाणात वाढून नॉर्मल स्थितीत आलेत. त्यांच्या ब्लास्ट सेल्स पूर्णपणे कमी झाल्यात. WBC काउंटही पूर्णपणे नॉर्मल आलाय. ते सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचाराने सामान्य आणि आनंदी जीवन जगतायत. आपण मंगल गायकवाड यांचा अनुभव त्यांच्याकडनंच ऐकलेला आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीनंतर कशा प्रकारे ते आयुष्य जगतायत आणि कशा प्रकारे ही संपूर्ण केस होती ते आपण सरांकडनंही जाणूण घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण ब्रेकवरती जाण्यापूर्वी बघितलं होतं की मंगल गायकवाड यांचा आपण अनुभव ऐकला. ही केस काय होती? जसं मी म्हणते तसं की ब्लड कॅन्सर सारखी केस आहे आणि ते मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराद्वारे आपण बरी करतोय. काय सांगाल? त्याचा आपण थोडक्यामध्ये आढावा घेऊ. या ज्या मंगल गायकवाड आहेत या 45 वर्षाच्या आहेत. त्या औरंगाबादच्या आहेत. यांना 24/5/2016च्या बायोप्सीच्या रिपोर्टनुसार AML म्हणजे अॅक्यूट मायलोब्लास्टिक ल्युकेमिया नावाचा कॅन्सर, ब्लड कॅन्सर झालेला आहे हे दिसून आलं. त्यावेळेला त्यांना आपण जसं मगाशी बोललो त्याप्रमाणे लक्षणं अशीच होती. त्यांना मुळात ब्लड शुगर आहे, म्हणजे डायबिटीज आहे त्यांना. तर शुगर वाढली म्हणून त्या तपासायला गेल्या आणि त्यावेळेला डोळ्याला त्यांच्या अंधारी येत होती. आणि मग त्या तपासण्यानंतर कळालं की त्यांना जे ते बोन मॅरो बायोप्सी पर्यंत गेले आणि मग कळालं की त्यांना AML झालेला होता. त्यावेळेला त्यांना चालताना दम लागत होता, डोळ्याभोवती अंधारी येत होती आणि हातापायाला सूज आलेली होती. अशा प्रकारची लक्षण दिसून होती. त्यांचा जो ब्लडचा रिपोर्ट आहे त्यावेळेचा CBC त्यामध्ये हिमोग्लोबिन 7.6 होतं आणि प्लेटलेट्स 19,000 होत्या. त्यानंतर काय झालं, त्यांनी नेहमीप्रमाणे कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीकडे गेल्या आणि एक केमोथेरपी घेतली. एक केमोथेरपी घेतल्यानंतर पेशंट सिरियस झाला, खूप त्या सिरियस झाल्या. हातापायाला सूज वाढली त्यांच्या व्हेन्स मध्ये ब्लॉकेज दिसले, ब्लडचे क्लॉट्स दिसले मोठे मोठे. आणि मग केमोथेरपी एक झाल्यानंतर थोडे दिवस ती केमोथेरपी घ्यायची नाही असा त्यांनी निर्णय घेतला आणि पेशंट आमच्याकडे अप्रोच झाला. आमच्याकडे अप्रोच झाल्यावर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही पूर्ण प्रयत्न करू की तुम्हाला यातून बरं करायचा, फक्त तुम्ही केमोथेरपी बंद करा. आणि आम्ही त्यानंतर पेशंटनी आमचं ऐकून केमोथेरपी बंद केली. ही फार महत्वाची गोष्ट आहे. जून 2016ला आम्ही ट्रीटमेंट त्यांची चालू केली. त्यावेळेला सांगितलं त्याप्रमाणे ब्लडचे रिपोर्ट होते. आपले औषध चालू झाल्यानंतर आपल्या उपचार पद्धतीमध्ये काय आहे की आपण या आजारामध्ये बघितलं की हिमोग्लोबिन हे कमी येते झपाट्यानं आणि प्लेटलेट कमी येतात आणि WBC वाढतात किंवा कमी होतात.
मग या पेशंटला काय होतं, हिमोग्लोबिन खूप जर कमी असेल, लेस दॅन 6 पेक्षा कमी असेल तर ट्रान्सफ्युजन करणं भाग आहे. आणि प्लेटलेट 20,000 पेक्षा जर कमी येत असतील तर प्लेटलेट देणं पण, प्लेटलेटचं ट्रान्सफ्युजन करणं हे पण भाग आहे. मग आम्ही काय सजेस्ट करतो पेशंटला, जर लवकर हिमोग्लोबिन आणि प्लेटलेट कमी होत असतील तर गरज लागेल त्याप्रमाणे तुमच्या लोकल डॉक्टरांच्याकडे, लोकल हॉस्पिटलकडे ब्लड ट्रान्सफ्युजन करून घ्या. प्लेटलेट ट्रान्सफ्युजन गरज लागेल त्याप्रमाणे करून घ्या आणि आमची औषधं चालू करा. ट्रान्सफ्युजन ही गरजेची गोष्ट आहे आणि आपली औषधं. बरोबर, ट्रान्सफ्युजन ही ट्रीटमेंट नाही आहे, ट्रान्सफ्युजन फक्त सपोर्टिव्ह गोष्ट आहे. आमची औषध चालू केल्यानंतर 5-7-16चा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये ब्लड आपल्याला हिमोग्लोबिन 8.4 झालेलं दिसून आलं आणि प्लेटलेट्स या 54,000 दिसून आल्या. म्हणजे प्लेटलेट्स वाढायला लागल्या, ज्या आधी 19,000 होत्या, हिमोग्लोबिन वाढायला लागलं. त्यानंतर आमची ट्रीटमेंट चालूच राहिली. जी लक्षणं होती आपण पहिल्यांदा बघित, चालताना दम लागणं, डोळ्याभोवती अंधारणं, ही पहिल्या महिन्यापासूनच कमी झाली. आपलं चालू केल्यानंतर पेशंटला हॉस्पिटलायझेशन किंवा केमोथेरपी आपण काहीही घेतलेली नाही, फक्त मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंटच आपली चालू होती, चालू राहिली. सगळ्यात आताचा जो लेटेस्ट रिपोर्ट आहे 10/3/17चा, 10 मार्च 17चा, त्यामध्ये हिमोग्लोबिन हे 11.9 आहे. प्लेटलेट 2,32,000 आहेत. आणि जे ॲबनॉर्मल सेल्स आहेत, म्हणजे ब्लास्ट तर आता दिसतच नाही, 1% फक्त ॲबनॉर्मल सेल आहे. आधी त्यांना 89 to 90% ब्लास्ट सेल होते ब्लड, हे समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आजार तो बरं व्हायच्या दिशेनं निघाल किंवा बरं झालाय असं म्हणू शकतो आपण. आपलं केल्यापासून फक्त त्यांना 2 ते 3 वेळा ट्रान्सफ्युजन झालेलं आहे, त्यानंतर पुन्हा ट्रान्सफ्युजन घ्यायची गरज बसलेली नाही गेल्या अनेक महिने. म्हणजे याच्यावरून पण दिसते की ट्रान्सफ्युजनची गरज लागत नाही, हिमोग्लोबिन वाढत आहे, प्लेटलेट घ्यायची गरज लागत नाही कारण प्लेटलेट वाढत आहेत आणि ब्लास्ट सेल हे एकदम जवळपास नाहीशे नगण्य आहेत, 1% फक्त ॲबनॉर्मल सेल्स आहेत. म्हणजे पेशंट बरं व्हायच्या दिशेने निघालेला आहे. तर ही गोष्ट आपण ओपीडी बेसिसवर अचीव करू शकतो, केलेलीच आहे. म्हणजे आपण, मला तुम्हाला तेच विचारायचं आहे की आता अशा प्रकारे जसं तुम्ही म्हणताय की या पेशंटमध्ये स्पेसिफिकली तुम्ही केमोथेरपी थांबायला त्यांना सांगितली होती आणि त्यांनी ते ऐकलंही, परंतु अशा वेळेला मग केमोथेरपी थांबवून आपली औषधं सुरू करून त्याचा इफेक्ट तेवढ्याच प्रकारात किंवा जास्त चांगल्या प्रकारे येऊ शकतो का? म्हणजे त्यांनी थांबवणं गरजेचं आहे? हो, मी सांगितलं आपल्याला, आपण आधी पण कॅन्सर विषयी चर्चा केली. मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट ही अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट आहे, ही पर्यायी उपचार पद्धती आहे. पेशंट जर ॲग्री असेल तर आम्ही पहिल्यांदाच त्याला आल्याला सांगतो की केमोथेरपी बंद करा किंवा रेडिएशन बंद करा, अजून चांगले तुम्हाला रिझल्ट येतील किंवा तुम्ही बरं व्हायच्या दिशेने जाऊ शकता. त्याप्रमाणेच आम्ही या पेशंटला सांगितलं. एकतर त्यांचे साईड इफेक्ट झाल्यामुळे ते आधीच हे झालेले होते, कारण पेशंट सिरियस कंडिशन मध्ये गेल्यामुळे ते स्वतःच नाखुश होते, आणि आम्ही पण सांगितलं त्यांना की केमोथेरपी बंद करा. खरं तर ही म्हणजे आमची पूर्व शर्तच आहे की केमोथेरपी रेडिएशन न घेता पेशंटने यावं, तो लवकर बरं व्हायच्या दिशेने जाऊ शकतो किंवा बरा होऊ शकतो. बरोबर, किंवा जर सगळं करून जरी आला असेल तरी आम्ही फर्दर त्याला केमोथेरपी घेऊ नका, रेडिएशन घेऊ नका हे सांगतो, आणि फक्त आपली औषधं घ्या. बरोबर, त्यामुळं आपल्या ट्रीटमेंट चालू असताना केमोथेरपी रेडिएशन घ्यायची गरज नाही, ही पर्यायी उपचार पद्धती आहे. दुसरं काहीही करायची गरज नाही, फक्त पेशंटना औषधं घेणं आणि अशा रुग्णांमध्ये फक्त ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज आहे ती तुम्ही जसं म्हणालात की सपोर्टिव्ह ट्रीटमेंट जी आहे ती फक्त चालू ठेवून, किंवा मग टर्मिनल इलनेसचे कॅन्सरचे पेशंट आहेत ज्यामध्ये त्यांना पेन किलरची गरज भासते, त्या पेन किलर्स घ्यायला आम्ही फक्त त्यांना अलाउ करतो, पण ते पण बंद होऊ शकतं पेन किलर सुद्धा. नक्की. तर आपण जसं बघितलं की ब्लड कॅन्सरमध्ये आपण तुम्ही म्हणालात तसं की सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणून काही गोष्टी चालू शकतात, परंतु आपली औषधं ही सगळ्यात मेन त्यातला महत्त्वाचा भाग आहे. पण त्या अनुषंगाने या कॅन्सरच्या पेशंट्समध्ये काही आहाराचे सल्ले तुम्ही देऊ शकता का प्रेक्षकांना जे आता पाहतात? आम्ही आहाराचा सल्ला प्रामुख्याने देतो की जेवणातलं रेड मीट जे आहे किंवा मटण आहे कुठल्याही स्वरूपाचं ते बंद करा. चिकन पण बंद करायला सांगतो. मासे आणि अंडी जर ते खात असतील तर त्यांना खायला आपण परमिट करतो. हाय प्रोटीन डाएट आम्ही परमिट करतो की प्रोटीनचं प्रमाण हे डाएटमध्ये जास्त असलं. प्रामुख्याने एवढंच डाएट आहे, हे सोडून काही फारसं डाएट नाही आहे. आमची ट्रीटमेंट चालू असताना बाकीची अनुषंगिक औषधं आम्ही घ्यायला नको म्हणून सांगतो. म्हणजे समजा सर्दी, खोकला आणि ताप असेल तर काही औषध घ्यायचे नाहीत. आपण त्यांना त्यामध्ये औषध दिलेले असतात की त्यामुळे कमी येतोय तो आजार. जर समजा डायबिटीस वगैरे असेल आणि ब्लड प्रेशर असेल तर मात्र ती औषधं आम्ही त्याला अलाउ करतो. डायबिटीसची जी औषध चालू असेल आणि ब्लड प्रेशरची ही अलाउ करतो. बाकी कुठल्याही प्रकारची औषधं आम्ही अलाउ करत नाही. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तसं की ओपीडी बेसिसवरती सरळ साधी आपली अशी ट्रीटमेंट आहे, परंतु त्याचा जो हे आउटपुट आहे किंवा त्याचे जे रिझल्ट्स मिळतात ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतात. जसं आपण आत्ताही या अनुभवात नाही ऐकलं की ब्लड कॅन्सरसारखा गंभीर आजार सुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्यांना आपण क्युअर केलेला आहे मॉडर्न होमिओपॅथीच्या द्वारे. हे आपण जे बोलतो ते स्टॅटिस्टिकल डाटा समोर ठेवून बोलतोय, म्हणजे आपण कुठलीही गोष्ट हवेत बोलत नाही. आपल्याकडे पेशंट आहेत आणि आपल्याकडे रिपोर्ट्स आहेत. उपचारापूर्वी, उपचारादरम्यान आणि उपचारानंतर काय झालं हे विथ रिपोर्ट्स आपण सांगतो.
नक्की. तुम्ही म्हणाला तसं की हे पूर्णपणे क्युअर होऊ शकतं. मॉडर्न होमिओपॅथीचे कन्सिस्टंटली आणि व्यवस्थित जर का तुम्ही घेतले डोसेस आणि व्यवस्थित जर का ट्रीटमेंट घेतली तर मला वाटतं कॅन्सरसारख्या रोगावरती आपण मात करताना दिसतोय नक्की. मला वाटतं या विषयावरती आज तुम्ही इथे एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.